राज्याचे एक नेते, भारतीय जनता पक्षाचे उच्च व तंत्र शिक्षण खात्याचे राज्याचे मंत्री चंद्रकांत दादा आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री ते एवढे आक्रमक झालेले आहेत की जयंतराव पाटील यांना राजकारणातनं पुरतं संपवायचं की काय अशा पद्धतीनं आता त्यांचं राजकारण चालू झालेलं दिसतंय. कारण जयंत पाटलांचे जेवढे काही एकनिष्ठ असतील, समर्थक असतील, येतात त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचं आणि जे नाहीत त्यांना आपल्या पद्धतीनं आपण कसा कार्यक्रम करायचा, हे कार्यक्रम हा करायचा शब्द जयंत पाटलाचा पण करायला लागलेत कोण तर चंद्रकांत दादा पाटील. नुकतंच त्यांचं इस्लामपूरमध्ये सुद्धा जे भाषण झालं, जयंतराव पाटलांनी निधी कसा एकतर्फी कुठं कुठं खर्च केला वगैरे वगैरे आरोप केले. म्हणजे निधी त्यांनी जो खर्च केला त्याचं ताळतंत्र काहीच नव्हतं आणि तो कुठं गेला याची बहुतेक त्याचीही चौकशी आता लावतात का काय अशी अवस्था आता झालेली आहे.